गोव्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय प्रमोद सावंत, माझे सहकारी आदरणीय राज्यमंत्री जनरल वी.के. सिंह जी, कॅबिनेट मधले दुसरे सहकारी माझे मित्र आदरणीय श्रीपाद नाईक जी, या बांधकाम खात्याचे मंत्री श्री मोविन गोडिनो जी, पर्यटन मंत्री श्री रोहन खावटे जी, माननीय ढवळीकर जी, माननीय हरलनकर जी, मान्य अलेक्सो सिक्वेरिया जी, त्याचप्रमाणे सर्व उपस्थित सर्व आमदार, माजी मुख्यमंत्री श्री दिगंबर कामत व सर्व गोवा विधानसभेचे सर्व सन्माननीय सदस्यगण, उपस्थित मुख्य सचिव श्री गोयल, उपस्थित सर्व अधिकारीगण आणि उपस्थित बांधवांनो आणि बहिणींनो, आत्ताच प्रमोदजींनी विशेषतः ब्लॅक स्पॉट बद्दल मागणी केली होती. त्यांनी 177.73 कोटी रुपये त्याची मागणी केली होती. मी 100 कोटी रुपये याचं सँक्शन ताबडतोब करतो आणि हे पूर्ण काम त्यांनी सुरू करावं. त्यांना पुरलेले 77 कोटी पण आम्ही लगेच देऊ असा त्यांना विश्वास देतो, कारण रोड ॲक्सिडेंटमध्ये मरणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे. आणि माझी त्यांना विनंती आहे की एकही ॲक्सिडेंट होणार नाही असं गोव्याला राज्य म्हणून तयार करण्याकरता आपण जरूर प्रयत्न करा. या बाबतीत आपल्याला आम्ही पूर्ण सहकार्य करू. त्यांनी विशेषतः G20च्या वेळी जो खर्च केला त्याच्याबद्दलही उल्लेख केलेला आहे. त्यापैकी 40 कोटी रुपये मी आमच्या खात्यातून त्या G20च्या वेळी केलेल्या खर्चाकरता विशेषतः मरगाव जो वेस्टर्न बायपास आहे त्याकरता देण्याची घोषणा करतो. नंतर CRF मध्ये आणि सेतुबंधनमध्ये पुन्हा 100 कोटी रुपये ॲडिशनल देण्याचं देखील जाहीर करतो. त्यांनी प्रस्ताव पाठवावा. ॲन्युअल प्लॅनमध्ये ज्यांची 90% लँड पोझिशनमध्ये आहे असे सगळे स्ट्रेचेस ॲन्युअल प्लॅनमध्ये घेऊन त्याला मंजुरी देऊ. आणि त्यांनी जेवढे विषय सांगितलेले आहेत ते सगळे येत्या 2 दिवसामध्ये प्रोजेक्ट वाईज आम्ही सगळा रिव्ह्यू करणार आहोत आणि नक्कीच याकडे आम्ही लक्ष देऊ. मला अतिशय आनंद आहे की गोव्यामध्ये एकंदर 98 कामे मंजूर झाली होती. त्यापैकी 70 कामं पूर्ण झालेली आहे आणि प्रगतीत 28 कामं आहे आणि जवळपास 10,000 कोटी रुपयाची 12 कामं प्रस्तावित आहे. आणि हे झाल्यावर गोव्यामध्ये कामच सुरणार नाही. मला अतिशय आनंद आहे की विशेषतः मनोहर पर्रीकर मुख्यमंत्री असताना विशेषतः या जुवारी पुलावर हा बांधल्यानंतर याच्या तांत्रिक दोषाच्या बाबतीत बरीच चर्चा झाली आणि त्यावेळी नवीन पूल बांधण्याचं ठरवलं. हा नवीन पूल बांधत असताना हा स्टेट ऑफ आर्ट प्रोजेक्ट व्हावा, गोव्याचा करताच नाही तर देशाकरता भूषणावा असा प्रोजेक्ट व्हावा अशीच कल्पना आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये होती. आणि आज मला अतिशय महत्त्वाचा आनंद आहे की हा महत्त्वाचा ब्रिज, ही लाईफलाईन आहे गोव्याची, हा ब्रिज आज 8 लेनचा ब्रिज या ठिकाणी याचं उद्घाटन होत आहे. नवीन वर्षाच्या अतिशय सुरुवातीच्या काळामध्ये, म्हणजे आता नवीन वर्ष सुरू व्हायला आता फार काळ नाही आहे, अशा वेळी नवीन वर्षाची भेट ही गोव्याच्या जनतेला मिळालेली आहे. मी गोव्याच्या जनतेचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना खूप शुभेच्छा देतो. मागच्या वेळी विशेषतः गोव्याच्या याच्यामध्ये लोकांना जो त्रास होता तो लक्षात घेता मुख्यमंत्र्यांनी विनंती केली, त्यामुळे अर्धा भाग आपण त्यावेळी पूर्ण केला, घोषणा केली, त्याचं उद्घाटन केलं. हा जो प्रोजेक्ट आहे 2,530 कोटी रुपयाचा आहे. 640 किलोमीटर लांबीचा 8 लेन केबल स्टेट ब्रिज आहे आणि अप्रोचेस जवळपास 13 किलोमीटरचे आहेत. हे सगळं सिमेंट कॉन्क्रीटचा बांधलेला काम आहे. यावर लाइटिंगची व्यवस्था केलेली आहे. आणि विशेषतः ज्यावेळी हे काम केलं त्यावेळी माझ्या मनातली इच्छा होती की या ठिकाणी या केबल स्टेट ब्रिजच्या वरती एक व्ह्यूअर गॅलरी आणि एक आर्ट गॅलरी तयार व्हावी. आणि त्यामुळे
काही अडचणी आल्या. या पुलाच्या बाजूला खाली जागा पाहिजे होती, विशेषतः फॉरेस्ट एन्व्हायरमेंटच्या परवानग्या पाहिजे होत्या आणि त्यामुळे मी प्रमोद सावंतांना विनंती केली की तुम्ही हे करा, मी तुम्हाला अनुमती देतो. आणि जवळपास 280 कोटी रुपये खर्च करून आता या ठिकाणी व्ह्यूअर गॅलरी आणि आर्ट गॅलरी होणार आहे. आपण नावेतून येऊ पाण्यातून आणि कॅप्सूल लिफ्टमध्ये बसून वरती टोकावर जाणार आहे. गोव्यामध्ये रोज 2.5 लाख टुरिस्ट येतात. मला विश्वास आहे जसं आपल्या इथे फ्रान्समध्ये पॅरिसमध्ये जसं टावर आहे एफेल टावर, तशा टाईपचं गोव्याचा हा ब्रिज आणि हे पर्यटनाचं स्थळ जागतिक कीर्तीचं होईल असा मला विश्वास आहे. मी पर्यटन मंत्र्याला विनंती करीन की विशेषतः गोव्याच्या आकर्षणामध्ये भर पडत असताना हे यावर एखादा लाईट अँड साऊंड शो करून खालच्या भागाला, मी आत्ता नागपूरला केलेला आहे आणि जगातला सगळ्यात चांगला आहे. आणि त्या लाईट अँड साऊंड शो मध्ये संगीत AR रहमान यांचं आहे, इंग्लिश कॉमेंट्री अमिताभ बच्चनची आहे, मराठी नाना पाटेकरांची आहे, हिंदी गुलजार साहेबांची आहे आणि 5 ऑस्कर विनरला एकत्र करून त्या फाउंटेन तयार केलं. याच्यात रेवती नावाची तामिळ चित्रपट, तामिळ आणि तेलुगू कन्नड चित्रपट अभिनेत्री, तिला काम दिलं आणि अतिशय सुंदर असं ते प्रोजेक्ट. एकावेळी 4000 लोक गॅलरीत बसून ते बघतात. मी लागेल तर त्यांना इथे पाठवीन आणि तुम्ही पर्यटनाच्या ह्याच्यातून नक्कीच खाली बसून लोकांना हे बघता येईल आणि त्याच्यामध्ये जगातल्या सगळ्यात चांगल्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून, या पुलाच्या बॅकग्राऊंडचा उपयोग करून त्याच्यावर गोव्याचा इतिहास देखील दाखवता येईल. आम्ही पाण्यावरून स्क्रीन तयार करून नागपूरचा इतिहास त्याच्यावर दाखवतो. तुम्ही याच्या बाबतीत निर्णय करा, पण हा झाल्यामुळे नक्कीच मला असं वाटतं की गोव्याला एक चांगलं स्वरूप नक्कीच प्राप्त होईल. या 2 पिलर्सच्या मध्ये जो दुसरा पूल आहे याच्यामध्ये आम्ही काळजी घेतली आहे की विशेषतः 125 मीटर उंच ही जी ऑब्झर्वरी टावर्स आहेत ज्याची किंमत 280 कोटी रुपये आहे, याच्यामध्ये काळजी घेतली की खालून शिप देखील जाऊ शकले पाहिजे. जगातलं किती मोठं शिप आलं तरी आता इथे अडकणार नाही आहे आणि त्यामुळे याचा स्पॅन देखील मोठा लांब केलेला आहे. 2 पिलर्स मध्ये 340 मीटरची लांबी असलेला हा देशातला दुसरा पूल आहे. मला अतिशय आनंद आहे की गोव्यामध्ये हा होतोय. या कॅप्सूल लिफ्ट आंतरराष्ट्रीय दर्जाच्या आहेत आणि पाण्यातून बोटिंगनी येऊन याच्या पुलाच्या खाली जे डिझाईन आहे त्यातून आपल्याला वरती जाता येणार आहे. मला असं वाटतं की हे जुवारी ब्रिज नक्कीच हा जागतिक रेकॉर्ड बनवणारा आहे. 4,50,000 क्युबिक मीटर कॉन्क्रीटचा वापर झाला, 63,000 टन स्टील वापरलं गेलं आणि जुन्या ब्रिजवरून फक्त 12 टनापर्यंतच भार नेणारी वाहनं अलाउड होती. आता हे बंधन नाही. आता 60 टनाचा ट्रक देखील या पुलावरून जाऊ आणि येऊ शकतो. ती पण फॅसिलिटी आपल्याला मिळालेली आहे. गोवा राज्यामध्ये 212 किलोमीटर लांबीचं NHचं 2 लेनवरून 4 लेनमध्ये परिवर्तन करणं प्रस्तावित आहे आणि या कामाची किंमत 16,000 कोटी आहे. त्यापैकी 96 किलोमीटरचं काम पूर्ण झालेलं आहे. मला आज आनंद आहे की विशेषतः आजच्या भूमिपूजनामध्ये 6 लेनिंग ऑफ एलिव्हेटेड कॅरिडॉर ऑन NH66 ॲट पॉर्वरिन याचे पण आज भूमिपूजन झालेलं आहे. बऱ्याच दिवसापासून याची मागणी होती. पत्रादेवी ते बंबोली वाया करसवाडा हे काम 2 पॅकेजमध्ये पूर्वीच पूर्ण झालेलं आहे. 6 लेन एलिव्हेटेड कॅरिडॉरची लांबी 5.15 किलोमीटर आहे आणि मुंबई गोव्याचा हा भाग आहे आणि ज्याची किंमत 650 कोटी रुपये आहे. लँड एक्विजिशन मध्ये बऱ्याच अडचणी आल्या, काही लोक सुप्रीम कोर्टापर्यंत गेले, परंतु या सगळ्या याच्यावरून आता हा जो 6 लेन एलिव्हेटेड कॅरिडॉर होतोय याचा मला अतिशय आनंद आहे. त्यामुळे खाली लोकांना ट्रॅफिकचा त्रास होणार नाही. आज या एलिव्हेटेड रोडचं भूमिपूजन आणि त्याचं टेंडर पण झालेलं आहे आणि काम पण अवॉर्ड करण्यात आलेलं आहे आणि नक्कीच ते काम गतीने पूर्ण होईल आणि लवकरात लवकर त्याचं उद्घाटन होईल असा विश्वास मी गोव्याच्या जनतेला देतो. साधारणतः रस्त्यावर 80,000 वाहन प्रवास करतात.
या एलिव्हेटेड कॉरिडॉरच्या बांधकामामुळे वाहतुकीची समस्या तर दूर होणारच आहे, पण या कॉरिडॉरमुळे नॉर्थ गोवा आणि साऊथ गोवा यांना जोडणाऱ्या रस्त्यावरचा ट्रॅफिक जाम होणार नाही. तसेच एलिव्हेटेड कॉरिडॉरमुळे मोपा एअरपोर्ट आणि मोर्मुगाव पोर्ट यांची कनेक्टिव्हिटी वाढणार आहे. मला विश्वास आहे की गोव्याला अपघात मुक्त आणि ट्रॅफिक जाम मुक्त करण्याकरता नक्कीच याचा उपयोग होणार आहे. गोव्यामधून 2 इकॉनॉमिक कॉरिडॉर जातात. एक हैदराबाद ते पणजी NH 748, पणजी ते कर्नाटक सीमेपर्यंत. पणजीपासून कर्नाटकच्या सीमेपर्यंत 69 किलोमीटर रस्ता हा 4 लेनच्या स्वरूपात बांधला जाईल. त्याची किंमत 5,200 कोटी रुपये आहे. त्यापैकी 19 किलोमीटर बांधून पूर्ण झालेला आहे. पण यात फॉरेस्ट आणि एन्व्हायरमेंटच्या अडचणी लक्षात घेता मुख्यमंत्र्यांनी आणि फॉरेस्ट मंत्र्यांनी विशेष लक्ष घालून हे प्रपोजलच्या अडचणी सगळ्या दिल्लीला जर पाठवल्या तर मी भूपेंद्र यादवांना विनंती करून नक्की या सगळ्या गोष्टी क्लिअर करून घेईल. आज या 50 किलोमीटरचे 5 पॅकेजेस आम्ही तयार केले आहेत 4 लेनिंग करता. त्याचं भूसंपादन करायचं आहे. 163 कोटी रुपये मंजूर केलेले आहे. माझी मान्य मुख्यमंत्र्यांना आणि मंत्र्यांना विनंती आहे की हे लँड ॲक्विजिशन युटिलिटी शिफ्टिंग जर आपण केलं तर ताबडतोब या सगळ्या कामाला सुरुवात करू. या लांबीमध्ये 2 कामं पूर्ण करण्यात आलेली आहे. खांडेपर नदीवर 7 किलोमीटरच्या 4 लेन पुलाचं बांधकाम 300 कोटी रुपये. मला वाटते ढवळीकर साहेबांच्या ह्याच्यात आहे. दिगंबर कामत मडगाव करता माझ्याकडे आले होते. ढवळीकर या कामाकरता वारंवार यायचे आणि त्यामुळे हाही पण आता पहिले करायचा पूल की नाही करायचा, पण मला विश्वास आहे की नक्की हे काम पूर्ण झाल्यामुळे इथे पण नक्कीच लोकांना उपयोग झालेला आहे. रायबंदर येथे 8 किलोमीटरच्या 4 लेन बायपासचं बांधकाम करण्यात आलं आहे 290 कोटी रुपये. आणि मुंबई ते कन्याकुमारी म्हणजे हा मुंबई ते कन्याकुमारी असा रस्ता 4 लेन आम्ही करणार आहे. यात पत्रादेवी ते बंबोलीम लांबी 137 किलोमीटर हा मुंबई गोवा महामार्गाचा भाग आहे. पत्रादेवीहून करसवाडा मार्गे बंबोलीम पर्यंत बांधकाम 2 पॅकेजमध्ये करण्यात आलं आहे, ज्याची लांबी 38 किलोमीटर आहे आणि किंमत 1500 कोटी रुपये आहे. पॅकेज 1 मध्ये पत्रादेवी ते करसवाडा पर्यंत काम पूर्ण झाले आहे, लांबी 25.5 किलोमीटर. आणि पॅकेज 2 मध्ये करसवाडा ते बंबोलीम पर्यंत काम पूर्ण झालं आहे 12.5 किलोमीटर. याही मार्गाचं 4 लेन रुंदीकरण झाल्यामुळे महाराष्ट्रातून पणजीला जाण्याचा वेळ कमी होणार आहे. मनोहर पर्रीकर मुख्यमंत्री असताना पणजीमधला जो पूल आहे जो L&Tने बांधला, ज्याचं नाव मनोहर पर्रीकरांचं आपण दिलं, अटल सेतू त्याला नाव दिलं, त्यावेळी तो पूल आम्ही गोवा सरकारतर्फे बांधू असं त्यांनी मला सुरुवातीला सांगितलं. पण नंतर त्यांनी सांगितलं की आम्हाला अडचण आहे, एवढे पैसे आम्ही देऊ शकत नाही. तर आम्ही भारत सरकारकडनं ते पैसे देऊन तेही काम पूर्ण केलं. मांडवी नदीवरील 890 कोटीचा खर्च करून पूल तयार झाला, त्यामुळे पणजीच्या ट्रॅफिक जॅमची पण अडचण दूर झाली आहे. या सगळ्याच्यामध्ये 15.1 किलोमीटर अप्रोचेस रोड देखील आहे. बंगलोरवरून मुंबई जाणारी वाहतूक आता पुलावरून जात आहे. या मार्गावरून दररोज सुमारे 80,000 वाहनं जातात, त्यामुळे पूर्वी तासनतास ट्रॅफिक जाम होत होता. हा पूल तयार झाल्याने या समस्येवर तोडगा निघालेला आहे. मला मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या बॉर्डर आल्यानंतरच या बाजूने एक मोठा रिंग रोड करण्याबद्दलचा प्रस्ताव दिलेला आहे. त्या प्रस्तावाला मी अध्ययन करतोय. पण मी आताच मुख्यमंत्र्यांना सुचवलं की पर्यटन हे असं क्षेत्र आहे की ज्यामध्ये 49% कॅपिटल इन्व्हेस्टमेंट रोजगार निर्माण करण्याकरता खर्च होते आणि गोव्याच्या प्रगती आणि विकासामध्ये पर्यटन हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे या रिंग रोडचं बांधकाम त्याची अलाइनमेंट करण्याच्या आधीच आपण गोवा सरकारने आम्ही मिळून आपण जर त्या ठिकाणी नवीन गोवा अजून एक डेव्हलप करण्याचा निर्णय घेतला तर आपल्या इथलं ट्रॅफिक कंजेशन जे पुढे दरवर्षी वाढत जाणार आहे ते कमी होईल. नक्कीच यासंबंधी गोवा सरकारशी विचार करून याचे काम आम्ही जरूर पूर्ण करू. मोपा एअरपोर्टचा रोड बांधण्याची विनंती केली होती. जवळपास 1200 कोटी रुपयाचा हा छोटासा 6 लेन रिंग रोड आहे. याचा 80% काम झालेलं आहे आणि मार्च 2024 पर्यंत सगळं काम पूर्ण होईल आणि हा एअरपोर्ट आताही तसा वापरायला आलेला आहे. त्यामुळे विमानतळावर जाण्याच्या वेळेत देखील अर्धा तासाची बचत होईल. ज्या पोर्ट रोड कनेक्टिव्हिटीचं काम आहे ते पण मी शिपिंग मंत्री असताना
या पोर्टच्या त्या ठिकाणच्या कंजेक्शनच्या वेळी ते आम्ही सुरू केलं होतं आणि त्यामध्ये 474 कोटी रुपयाच्या खर्चातून मोमो पोर्ट दक्षिण गोवापर्यंत 18 किलोमीटर 13 किलोमीटर 4 लेनचं काम पूर्ण झालं आहे. पोर्ट रोड कनेक्टिव्हिटीच्या अंतर्गत लूपचं बांधकाम जे आहे ते लूप 1 वर्णापुरी ते सदा जंक्शन MTP गेट 1 पर्यंत काम पूर्ण झालं आहे. हे काम होण्यापूर्वी पोर्टला जाणाऱ्या वाहनांना वास्कोच्या बाजूने फिरून जावं लागत होतं. आता थेट कनेक्टिव्हिटी असल्यामुळे वेळेची आणि इंधनाची बचत आणि ट्रॅफिक जाम कमी होणार आहे. लूप 2 जे आहे ते रवींद्र भवन ते MTP गेट 9 चं काम 90% पूर्ण झालेलं आहे. मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये नक्कीच ही सगळी कामं पूर्ण होतील. कन्स्ट्रक्शन ऑफ लिंक रोड टू मोपा, ब्रिज ओव्हर चिंबल क्रीक, construction of 6 lane elevated corridor including approaches, नंतर widening of 2 lane NH 366 from Sala junction to gate number 1 MPT. ही बरीचशी कामं आहेत. ही जवळपास 2000 कोटीची सध्या सुरू आहेत आणि NHI मध्ये जवळपास असं 474 कोटी म्हणजे 2500 कोटीची कामं होणार आहेत. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.